मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या जी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे तिचा सूर आणि लेखक आहेत शशांक सुर्वे. पण कथा सुरू करण्या अगोदर जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची कथा. अगो बाई, आला बघ त्यो. गावच्या नळावर पाणी भरायला आलेल्या मुलींच्या डोक्यात कोणीतरी जोरात हे वाक्य बोललं. तशा सगळ्यांच्या नजरा समोरच्या रस्त्यावर पडल्या. कारण सुद्धा तसंच होतं. अख्खा पंचक्रोशीत कमी वेळात आणि कमी वयात महाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारणारा रामा पैलवान समोरून येत होता. त्याची ती पहाडी शरीर यष्टी, भारदस्त छाती आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर कमावलेली छाती फुगून तो ऐटीत चालत होता. भीमकाय शरीर यष्टीचा गोरा पान करून समोरून येताना बघून अनेक जणी तशाच त्याला बघत उभ्या होत्या. हंडे भरून पाणी सांडत होतं तरी त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. पण रामा पैलवान ब्रह्मचारी, बाईकडं डोळा वर करून बघायचं नाही ही त्याच्या वस्तादाची शिकवण तो नेहमी पाळत होता. समोरच्या मुलीकडे बघून त्याची मान आपोआप खाली गेली आणि त्याच्या पायाने वेग धरला. अगे सटव्यांनो, तिकडं पाणी वाया जाते त्याकडं लक्ष नाही काय तुमचं? एक करारी आणि रागट आवाज सगळ्यांच्या कानावर पडला. सगळ्या मुलींनी आपली नजर त्या दिशेने फिरवली. हौसा त्या मुलीकडे रागाने बघत होती. काय ग, तुम्ही इथं पाणी भरायला येता की लाईन मारायला येता? तुमच्या आई बापानं तुम्हाला हे शिकवलं काय? आणि रामाकडं कोण बघायचं नाही हं, तो माझा हाय, नवरा मानले मी त्याला. परत जर त्याच्याकडं कोणी बघितलं तर डोळं काढून हातात येईल ही हौसा. हौसेच्या ह्या बोलण्याने सगळ्यांची पांगापांग झाली. तसं पण तिच्या नादी कोण लागणार म्हणा. तिची आई मोठी मांत्रिक, काय जादू काय तर करायची. हौसेच्या आईच्या नादी कोण लागला तर तो झुरून मरायचा. कसा मरायचा ते कुणालाच कळायचं नाही. मागं एकदा हौसेच्या आईकडं उधारी मागायला दुकानदार आला. जरा वाद झाला दोघांचा. दुकानदार दुसऱ्या दिवशी परगावी गेला, तो अजून आला नाही. असं हे कुटुंब. हौसेच्या आईचे प्रताप तिच्या बापाला माहीत होतं म्हणून तिला सोडून गेला तो. आता हौसा आणि तिची आई दोघीच घरात. तिच्या शेजारी कुणीच राहत नव्हतं. हौसा पण आईच्या वळणावर. आईला जे लागायचं ते ती आणून द्यायची, अगदी स्मशानातली राख सुद्धा. अशा ह्या हौसेचा जीव रामा पैलवानावर आला. गावच्या दुसऱ्या पोरी रामावर जीव टाकतात हे हौसेला सहन होणार नव्हतं. त्या दिवशी रामा तालमीत चालला होता. हौसा नळावर पाणी भरत होती. गावच्या दुसऱ्या बायकांना हौसीने कधीच हाकलून लावून दिलं होतं. रामा येताना बघून तिनं घागर खाली ठेवली आणि तो जवळ येण्याची वाट बघू लागली. तिला बघून रामाने मान झुकवली आणि झपाझप चालू लागला. तशी हौसा त्याच्या मागून चालत होती. अव रामराव, थांबा की जरा, बोलायचं आहे हो तुमच्या संसार. आखाड्यातल्या भल्या भल्या पैलवानांना आसमाना दाखवणारा रामा आज प्रथमच एका बाईचा आवाज ऐकून घाबरला. त्याचा चालायचा वेग वाढला. अव रामराव, थांबा की जरा, अव. रामा न थांबता चालत चालत पुढे गेला आणि दिशेनासा झाला. रामाचं हे कृत्य बघून हौसा गालातच हसली. बाई बाई, किती घाबरतो माझा नवरा, लग्नानंतर काय करतोय काय माहीत. असं बोलून हौसा हंडा डोक्यावर घेऊन घराकडे जाऊ लागली. धापाताकट आलेला रामा बघून तालमीतला किसना त्याच्या जवळ आला. त्यांनी त्याला पाणी दिलं. काय रे रामा, अरे लेका, माग लागला की काय? रामा धापा टाकत बोलला. अरे नाही रे बाबा, वाघ असता तर पंजानं फाडला असता मी. एक मुलगी होती बघ, तुला माहित आहे गड्या, बाईला किती घाबरतो मी. हे ऐकून किसना हसत त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला. अरे काय लेका, इथं गावच्या सगळ्या पोरी तुला भाव देतात, आमच्याकडं कोण बघत पण नाही. ते नव होती कोण ती? पाठीवरचा किसनाचा हात खाली घेत रामा बोलला. अरे मी कुठं बघितलं तिच्याकडं, जरा बघून मान खाली घातली बघ. अरे ती नाही का भरड्या आवाजाची, काळी टिकली लावली होती, डोळ्यात काळं काजळ होतं. हे ऐकून किसना मागं सरकला. अरे बाबा, तिच्यापासनं लांबच राहा रे, गावची घाण आहे ती. तिची आई करण्याकरती मांत्रिक आहे. हे ऐकून रामा हसला आणि बोलला. गपरे भाड्या, मी बाईच्या नादी लागतो होय, जाऊ दे, चल सराव करू.
दुसरा दिवस रामा तालमीत चालला होता. परत आवाज आला आणि रामाची पावलं झपाझप चालू लागली. अव रामराव, असं काय करताय सा? थांबा की, बोलायचं आहे तुमच्याशी. हौशेने त्याच्या दंडाला हात घातला. तसा रामा थांबला. त्याने झटकन तिचा हात झटकला. तिच्याकडे बघत जरा रागानेच बोलला, हे बघ ताई, तू कोण आहेस मला माहीत नाही, पण माझा पिच्छा करू नकोस. मला असलं आवडत नाही. रामाच्या तोंडून तिच्यासाठी ताई हा शब्द ऐकून हौसा जाम भडकली. आता तिचा आवाज भलताच वाढला होता. तिचे डोळे लाल भडक झाले आणि ती किंचाळी, प्रेमानं बोलते म्हणून डोक्यावर चढू नको. ताई कुणाला बोलतो रे? बायको आहे मी तुझी, नवरा मानले मी तुला. मला आवडलायस तू, मला तूच पाहिजेस, कळलं काय? हौशेचे हे रूप बघून रामा घाबरला आणि धावत तालमीत पोहोचला. त्या दिवशी त्याला ते हौशेचे रूप आणि तिचे शब्द डोक्यात घुमत होते. आता तर रोजच हौसा त्याला गाठू लागली. हत्तीसारखा पैलवान रामा आज एका बाईपुढे नमला होता. रामा काही दिवस झाले चिंतेत दिसतोय. परवाच्या सलग 5 कुस्त्या मार खाल्ली त्यानं. असं का होते सुभानराव? वस्तादांचा रामाच्या वडिलांना प्रश्न. काय मला बी कळना झालंय. घरात बी गप बसलेला असतो. किसनिया इकडे ये. अरे आमच्या रामाला काय झालंय रे? तू त्याचा जिगरी दोस्त नव? तसा किसना चिंतेत बोलला. अहो काका, ती त्या गीताबाईची पोर नाही काय हौसा? ती मागं लागली आहे रामाच्या. वाटतं आवडत्या त्याला, लग्न करणार आहे म्हणून. हे ऐकून सुभानराव भलतेच भडकले. ह्यांच्या आईचा ही मजल केली काय? ही घाण गावातनं काढायला पाहिजे. अरे त्या बाईनं मंतर मारून किती घर उद्ध्वस्त केली बघ. थांब, आज निकाल लावतोच. रस्ता चलाव. सुभानराव, रामची आई, गीताबाई आणि हौशीच्या त्रासाला कंटाळलेल्या गावकऱ्यांचा मोर्चा सरळ मांत्रिक बाईच्या घरला आला. रामाची आई तर आपल्या पोरावर हौसा मंतर मारते हे ऐकून पेटलीच होती. ती सरळ घरात गीताबाईच्या घरात घुसली आणि तिच्या झिंज्या धरून तिला बाहेर खेचलं. काय गे कुत्र्यांनो, माल आला का तुम्हाला? माझ्या पोरावर मंतर मारतीस काय? घे. रामाच्या आईचे हात गीताबाईच्या पाठीवर झपझप पडत होते. तशी ती तळमळत होती. गावच्या बायकांनी पण गीताबाईला चोप द्यायला चालू केला. रामाची आई आता हौसाला बदलू लागली. लाता बुक्क्या त्या दोघींबद्दल असणारा गावकऱ्यांचा राग आज बाहेर निघत होता. सुभानराव त्यांच्या घरात शिरले. घरात ठेवलेल्या लिंबू, कवड्या, हाडं, वेगवेगळी लाकडं, कोंबड्यांची पिसे त्यांनी रस्त्यावर फेकले आणि बाहेर येऊन बोलले, बघा मंडळी, हे धंदे यांचे. अहो गावची घाण आहे ही. त्या दोघींनी गावचं वातावरण बिघडवलंय. कुणाचं चांगलं बघत नाही ह्या चांडाळणींना. काय करायचं सांगा आता? बायकांनी गीताबाईंनी आणि हौसेला मारून मारून रक्ताबंबाळ केलं होतं. दोघीसुद्धा रामाची आई आणि बाप यांच्याकडे एकटक बघत गुरगुरत होत्या. गावचे सरपंच आप्पा पुढे आले. मंडळी शांत व्हा. कायदा हातात घेऊ नका. तुमच्या भावना कळतात मला माहीत होतं सगळं, पण इथपर्यंत जाईल माहीत नव्हतं. मारुतीच्या देवळाचे पुजारी महादेव अण्णांनी तेव्हाच मला सांगितलं होतं की ह्या बायका डेंजर आहेत. पण आता तुमचा राग बघून गीताबाईकडे बघत, बाई लई झालं बघा तुमचं. आता काही दिवस गावात दिसू नका, नाहीतर काही बरं वाईट झालं तर मला माहीत नाही बघा. हौशेने आपल्या आईच्या दंडाला धरून उभं केलं आणि सगळ्या गावकऱ्यांकडे रागाने बघत बोलली, होय जाते म्या, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, सूड घेणार म्या. म्हाताऱ्या, रामराव माझा आहे, त्यासनी दुसऱ्याचं होऊ देणार नाही म्या. त्या सैतानाची शपथ घेते. रामराव माझा आहे आणि म्हातारे आणि तू रे म्हाताऱ्या, लवकरच तुमचा हिसाब चुकता करीन मी. जाते मी. चल माय. लडखडत दोघीसुद्धा गावाबाहेर पडल्या. हौसा आता भडकली होती. सुभानराव आणि रामाच्या आईने केलेला अपमान तिला सहन करण्यापलीकडे होता. गीताबाईने तिच्या मनातलं ओळखलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि रडत तिला कवटाळले. सकाळ झाली. रामाच्या घराच्या पाठीमागून परसाकडून रामाच्या आईची एक मोठी किंचाळी ऐकू आली. तसा रामा, सुभानराव शेजारी पाजारी गोळा झाले. समोरचे दृश्य बघून सगळ्यांची वाचा बसली. रामाच्या घरच्या मागच्या बाजूच्या भिंतीला एका दोरीला एका मुलीचे प्रेत लटकत होते. गळफास लावून घेतला होता तिने. तिची गर्दन खाली झुकली होती. जरा धाडस करून सुभानराव जवळ गेले आणि बोलले, अरे ही तर हौसा हाय. हे ऐकून गर्दीचा आवाज वाढला. भिंतीच्या दोरीला प्रेत लटकत होतं. दोन्ही हाताला तिने ब्लेडने कापून घेतलं होतं. डाव्या हातातून पडणारं रक्त तिने ठेवलेल्या काळ्या बावल्यावर पडत होतं. समोर 5 कोंबड्या मारून पडल्या होत्या.
2 मांजरांची अक्षरशः चिरफाड झाली होती. तिच्या उजव्या हातातून रक्ताचे काळे थेंब जमिनीवर तिनं तयार केलेल्या एका खाचीत जात होते. ती खाच रक्ताने भरली होती. रक्ताने भरलेल्या खाचीचा आकार कसल्या तरी शब्दाचा होता. सुभानराव त्याच्या जवळ गेले. तो शब्द होता सूड. गावातला तरास झालेल्या गीताबाईची पोर हौसा कळपास लावून मेली ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. चर्चा रंगल्या. बरं झालं मेली, मान गेली गावची. त्याला म्हणतात कर्माची फळं भोगणे. तिच्या लटकत्या निर्जीव प्रेताकडे बघून सरपंच बोलत होते. गर्दीला बाजूला करत लगबगीने कोणतर पुढे येत होतं. वाऱ्याने खाली पडलेली टोपी डोक्यावर चढवून एक माणूस धापा टाकत पुढे आला. त्याला बघून सरपंच बोलले, महादेवांना या या, बघा याला म्हणतात कर्माची फळं भोगणे. गेली अवदसा एकदाची. अहो गावचे पुजारी तुम्ही, ही गाण गेल्याबद्दल अभिषेक घाला मारुतीला. काय किसनाने आणलेला पाण्याचा तांब्या महादेवांनाने गटागट पिऊन खाली केला. तोंडावर आलेला घाम पुसत सरपंचाकडे बघत महादेवांना बोलला, घाण गेली नाही पाटील, कळलंच तुम्हाला लवकर. सुभानराव, रामा, तुम्ही दोघं इकडे या जरा. तसे सुभानराव आणि रामा महादेवांना जवळ गेले. महादेवांनाने सगळ्या गर्दीला दूर केले आणि हौसाच्या लटकणाऱ्या प्रेताजवळ त्या दोघांना घेऊन गेला. कोणत्याही घटनेने चिंतित न होणारा महादेवांना पुजारी आज मात्र चिंतित होता. समोरच्या दृश्याकडे एकटक तो बघत होता. अरे अण्णा, काय बोलशील का? केव्हापासून बघतोय, गपगप आहेस. अरे मेली ती, पोलीस आलं की पंचनामा होईल आणि जाळू तिला स्मशानात. सुभानरावाचा धीर देणारा आवाज आला. रामा ह्या सगळ्यात नवीनच. काय चालू होतं त्याला काहीच कळेल. तोंडावरचा घाम पुसत महादेवांना बोलला, पिसाचं निमंत्रण विद्या. पिसाच निमंत्रण विद्या? रामा कपाळावर आट्या आणत, अण्णा काय बोलताय, काय बी समजना. लटकणाऱ्या प्रेताकडे बघत परत महादेवांना बोलला, अरे अवघड झालं गड्यांनो. ह्या चांडाळीने हा विधी करून पिसाच बोलावली तिथं. अरे मला वाटलं नव्हतं रे ह्या मायलेकी एवढ्या तयारीत असतील ते. अरे या कोंबड्या बघ, त्याच्या चोची बघ, प्रत्येक दिशेला यांच्या चोची आहेत. 1 2 3 देवा म्हणता. अरे या चांडाळीनं 3 पिसाच बोलून घेतलीत रे. बघ ही मांजरं त्यांनीच फाडून खाल्लीत. रामा तो लिंबू दे इकडं. रामाने त्वरित अण्णाच्या हातात लिंबू दिला. अण्णांनी तो कापला. लाल लाल रक्ताळलेला लिंबू बघून अण्णा घाबरला आणि झटकन लिंबू फेकून दिला. झाली हिची विद्या पूर्ण झाली. हे बघा, आता तुमच्या जीवाला धोका आहे. त्या बघ रक्ताळलेल्या भावल्या, एक सुभानरावाची, एक रामाच्या आईची आणि ही बारकी भावली. बिनबिन घरात तुम्ही 3 माणसं, तिसरी भावली तर बायची दिसती. आता ही तिसरी बाई कोण? अरे म्हणजे ही बारकी भावली रामाच्या होणाऱ्या बायकोची हाय तर. अरे होय रे होय. गावाबाहेर पडताना ही अवदसा बोलत होती की रामाला कुणाची होऊ देणार नाही म्हणून. अरे सूड घेण्याचा डाव आहे तिचा. महादेवांना बोलले म्हणजे देव बोलले. जे बोलले ते होणार असा समज गावात होता. सुभानरावला महादेवांनाची ताकद माहीत होती. आपल्याबद्दलचे हे शब्द ऐकून सुभानराव महादेवांच्या पुढे हात जोडून उभा राहिला. आतापर्यंत महादेवांनाच्या चेहऱ्यावर असणारी चिंता आता सुभानरावाच्या चेहऱ्यावर दिसू लागली. अरे अण्णा, आमची काय बी चूक नाही बघ. आम्हाला सोडव बाबा यातून. आता तूच आधार आहेस आमचा. वाचव बाबा. तिघांच्या काय चर्चा चालू आहेत ते कुणालाच काही कळना. महादेवांना डोळं बंद करून कसला तरी विचार करत होता. त्याची झुकलेली मान एक आशादायी नजरेने वर आली. हाय, यावर उपाय हाय. पल्ल्याड गावाला एक देवीचं मंदिर आहे. मी त्या देवीचं नाव नाही घेऊ शकत. ते मंदिर गुप्त आहे. तिथे एक विधी करून यायला लागल. रामा चल बाबा लवकर, काढ तुझी बुलेट, जाऊ बिगी. असा रामा धावत घरात पोहोचला. त्याने बुलेट घेतली आणि महादेवांनाला मागे बसून निघून गेला. पोलिसांनी पंचनामा करून थोडी वाट बघून हौसाची बॉडी गाडीत घालून नेली. दुपारी गेलेला रामा आणि महादेवांना रात्रीचं 12 वाजायला आलं तरी अजून कसं आलं नाही, हा प्रश्न सुभानराव आणि रामाच्या आईला पडला. अखेर फाड करत त्या रात्रीच्या शांततेला भंग करत रामाची बुलेट आली. मागा अण्णा बसला होता. त्याच्या हातात काळ्या कापड्यात गुंडाळलेला काहीतरी दिसत होतं. तसा महादेव अण्णाचा चेहरा समाधानाने खुलला होता. सुभानराव जवळ येऊन महादेवांना आपल्या हातातील ती वस्तू देत महादेवांना बोलला, सुभाना, तुझं नशीब चांगलं बघ. आज त्या देवीचा भगत तिथं होता. त्यानं मंत्रून घेऊन नारळ दिलाय. लई पोचलेली मांत्रिक निघाली र ती. त्या भक्ताचं सुद्धा डोसकं आऊट झालं बघ. पण उपाय गावला.
तो नारळ 1 वर्ष या मागच्या दाराच्या कुंडीला बांध. आणि होय, ह्याच्याबद्दल कुणाला काही बोलू नको. लक्षात ठेव, 1 वरीस. त्या हौसानं बोलवलेला आत्म्याचा प्रभाव 1 वरीस आहे. तोपर्यंत ह्यो नारळ इथं हल्ला नसला पाहिजे. सुभानरावाने होकारार्थी मान डोलावली. रामाने तो नारळ दरवाजाच्या खुंटीला बांधला. झालं. 3 महिने व्यवस्थित पार पडले. सगळ्या गावाला हौसा आणि तिच्या आईचा विसर पडला. रामासुद्धा मोठमोठ्या कुस्त्या मारत होता. पण सुभानरावाला एक वेगळी चिंता होती. त्यानं खिशातला फोन काढला. हॅलो, अरे महिपती, आपण एकमेकाला दिलेली वचने पूर्ण करायची वेळ आली गड्या. काय म्हणतोस? अक्षीबरोबर बोललास सुभाना. अरे, रामासारखा जावाई मिळणं मी माझं भाग्य समजतो. आमच्या सुमनचं शिक्षण पूर्ण झालंय बघ. आली ती गावाकडं. कधी घेऊन येतोस रामाला? घेऊन ये. सुमन आली म्हटल्यावर सुभानराव जरा खुशीत बोलला. अरे, उद्याच येतो बघ. चालतंय ना बा? महिपती आनंदात बोलला. अरे चालतंय की, ये. सुमन महिपती काकांची मुलगी. सुभानराव आणि महिपती चांगले दोस्त. त्या दोस्तीचं पुढं नात्यात रूपांतर व्हावं असं दोघांना सुद्धा वाटत होतं. त्यामुळे दोघांच्या आपापसात ठरवून ठेवलं होतं. पण सुमन शिकलेली पोर. तिला शिकून लग्न करून शहरात सेटल व्हायचं होतं. तिच्या वडिलांनी जेव्हा ह्या वचनाबद्दल सांगितलं तेव्हा ती मनोमन भलतीच संतापली. तिला खेड्यातला नवरा नकोच होता. त्यात तो पैलवान, इकडून तिकडून सुटलेला. नको रे बाबा. पण वडिलांच्या आग्रहाखातर ती तयार झाली. कोणी का असं नकारच द्यायचा असं तिनं ठरवून टाकलं होतं. अखेर बघाबघीचा दिवस आला. ती नटून तयार होती. सुभानराव गाडीतून आले. उठवला तर तिने वरच्या खिडकीतून डोकावून बघितलं. गाडीचं दार उघडलं तसा रामा बाहेर आला. पांढरा फेक कुर्ता घातलेला बरोबर रामा पहिल्या लोक तिथेच घायल झाली. ती त्याला बघतच राहिली. अखेर तो क्षण आला. दोघांना समोरासमोर बसवलं. झालं उलटच. सुमनची नजर एकटक रामाकडे होती. पण रामा मात्र खाली मान घालून बसला होता. मागून कुणीतरी खोकलं. बहुतेक सुमनची आई. सुमनला तिचा इशारा कळला. सुमनने लगेच आपली मान खाली घातली. रामाची झुकलेली मान बघ सुभानराव म्हणाले, ओ पैलवान, आता जरा कुस्ती आखाडा. ते वस्तात बाजूला ठेवा. समोर कुणी बाई नाही, तुमचीच बायको आहे. ह्या वाक्याने पाहुणी मंडळी हशा पसरली. रामाने आपली नजर वर घेतली. झाली दोघांची नजरेची भिडाभिड. पैलवान घायाळ. तिकडे आपल्या ननाचा वाडा बोलणाऱ्या सुमनबाई सुद्धा घायाळ. झालं. दोघांनी एकमेकांना पसंत केलं. जागेवर साखरपुडा ओरखण्यात आला. होणारा नवरा लाजवट आहे हे सुमनला कळलं. ती स्वतः रामाला फोन करायची. सुरुवातीला घाबरत बोलणारा रामा तिच्या त्या मनमोकळ्या बोलण्याने आणि खळखळत्या हसण्याने घायाळ झाला होता. कित्येक तास त्याचे तिच्याशी बोलण्यात जाऊ लागले. आजकाल त्याचं तालमीत दुर्लक्ष होऊ लागलं. आपला जिगरी दोस्त तालमीत दांड्या मारतो हे बघून किसान वस्तादाला बोलला, अहो वस्ताद, तो रामा असं काय करतोय? तालमीकडे लक्ष नाही त्याचं. तसा वस्ताद त्याच्या पाठीवर जोराची थाप देत बोलला, अरे किसन्या, प्रेम आहे ते. तिथं कवात चितपट झालाय तो. अरे लग्न अशी गोष्ट आहे जिच्यात वाघासारख्या माणसाची शिकार हरणी करतात. काय समजलास? चल जाऊ दे, रमू दे त्याला जरा. कित्येक तास फोनवर चाललेल्या गप्पा आता प्रत्यक्ष हव्यात असं सुमनला वाटलं. तिने त्याला आपल्या गावाकडे या म्हणून आमंत्रण दिले. मग काय, आपला मर्दगडी निघाला ना आपल्या होणाऱ्या बायकोच्या गावाला. आज रामाचा नूर वेगळाच होता. त्याने फिटिंग टी शर्ट घातला, कधी नव्हे ते जीन्स पॅन्ट चढवली. डोळ्यावर रे बँड गॉगल आणि बुलेटवर फाड करत त्याची सवारी निघाली. शर्टातून बाहेर येणारे त्याचे दंड बघून गावची तरुणी पोरं आ वासून त्याच्याकडे बघत होती. तो जवळच असलेल्या आपल्या बायकोच्या गावी पोहोचला. पाहुणचार वगैरे झाल्यावर त्याने सुमनला डोंगरावरच्या देवीला घेऊन जातो अशी परवानगी महिपती काकाकडे मागितली. परवानगी मिळताच दोघेही गाडीवर बसून जात असताना त्याचं ते पिळदार शरीर अनेक तरुणीचं लक्ष वेधून घेत होतं. सुमनला ही गोष्ट खटकली होती. डोंगर चढून जात असताना ती गप्प होती. मंदिरात आल्यावर देवीचं दर्शन घेतलं. तिचा चेहरा पडलेलाच होता. न राहून रामाने तिला विचारलं, अहो सुमन, मगापासून तुम्ही गप्प का आहेसा? माझं काय चुकलंय का?
सुमनने त्याच्याकडे बघितलं आणि हात पुढे करून बोलली, हे सर्व नंतर बोलू. हे बघा, तुम्ही आता माझे आहात. तुम्ही या देवळात शपथ घ्या. मला सोडून कुठेही जाणार नाही. घ्या शपथ. तसा रामा जरा हसला आणि बोलला, अहो पैलवान माणूस आहे म्या. लग्ना अगोदर मारुती रायासारखा ब्रह्मचारी आणि लग्नात श्रीरामासारखं एकवचनी एकपत्नी राहायचं वचन घेतलंय म्या. तरी पण मी शपथ घेतो की तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तुमच्या खुशीत माझी खुशी. रामाने आपला हात तिच्या नाजूक हातावर ठेवला. तिथेच ते एकमेकांचे झाले होते. लग्न उद्यावर होतं. रामाच्या दारात हळदीचा कार्यक्रम. नवरा नवरी समोरासमोर भांड्यात हळद रामाला लावली गेली. आता सुमनची वेळ आली. सुमनच्या आईने हातात हळद घेतली आणि आई गं, काय गं बाई, हळदीत आळ्या झाल्यात की? असं कसं झालं? मगाशी तर चाळून आणली की. शेवटी विषय न वाढवता दुकानातून हळद आणून कार्यक्रम पार पाडला. लग्नाचा दिवस उजाडला. सुभानरावाचं घर सजले होते. लग्न रामाच्या दारात होते. अख्खा गाव येणार होता. हिंदकेसरीचं लग्न म्हटल्यावर मोठी मोठी लोक येणार. बंदोबस्त पण त्यासारखाच. लगबग चालू होती. रामाच्या घरात लाईटिंग, तोरण, फुलांनी घर सजलं होतं. लग्नपटिका जवळ आली. रामा बोहल्यावर उभा होता. लाल साडीत ती आली. तिच्यावरून रामाची नजर हटत नव्हती. अंतरपाठ पडला. दोघांच्या नजरांचा खेळ चालू झाला. अक्षता वाटल्या गेल्या. मंत्र म्हणा गुरुजी. लोक खोळंबल्यात. मागून सुभानरावाचा आवाज. भटजी मंत्र म्हणणार तितक्यात माईकचा आवाज गायब. अरे आणि माईकला काय झालं रे? लक्ष कुठं आहे तुमचं? भटजी मंत्र कसा म्हणायचा? सुभानरावला गरजला. अहो मालक, शॉर्ट शूटिंग झालं आता. लवकर नाही व्हायचं रिपेरिंग. आणि याचा आवाज. अरे सुभानराव, शूटप्रसंगी अशी चिडचिड नको. अहो भटजी बुवा, तुम्ही चालू करा. महिपती काकांच्या ह्या धीराने मंत्र चालू झाले. अक्षता पडल्या. सगळी मंडळी जेवायला धावली. रामा आणि सुमन आपल्या आलिशान खुर्चीवर बसून मित्रमंडळी आणि पाहुणे मंडळींच्या शुभेच्छा स्वीकारत होते. सुमनची साडी कुणीतरी उडत होते. तिने बाजूला बघितले तर एक लहान मुलगी तिला काहीतरी सांगणार आहे असा इशारा करत होती. सुमनने तिच्या डोक्यावरनं प्रेमाने हात फिरवला आणि ती खाली वाकली. तशी ती मुलगी तिच्या कानाजवळ आली आणि एका वेगळ्याच आवाजात, ज्यात कोमलता नव्हतीच, मरणार आहेस तू सत्वे, सोडणार नाही तुला. हे ऐकून सुमन ताडकन उभी राहिली आणि तिने त्या मुलीकडे बघितलं. तिच्या डोळ्यात एक वेगळीच क्रूरता होती. एवढं बोलून ती गर्दीत गायब झाली. जेवणावळी अचानक धावाधाव चालू झाली. लोकांच्या ओरडण्याचा आवाज येत होता. हे बघून रामा उभा राहिला. अरे किसन्या, काय झालं रे? ना घाम पुसत बोलला. अरे काय नाही, जेवण करताना सिलेंडरला अचानक आग लागली बघ. पण टेन्शन घेऊ नको, विजवली बघ पोराने. रात्र झाली. लग्न समारंभ पार पडला. आता सुमनची गृहप्रवेशाची वेळ झाली. माप ओलांडून ती आत आली. आत येताच तिला अस्वस्थ वाटू लागलं. तिला चक्कर आली आणि ती खाली कोसळणार तेवढ्यात रामाने तिला पकडलं. सुमनबाई, ओ सुमनबाई, काय झालं? असा सुभानराव पुढे आला. काय नाही ग, दमली असेल बिचारी. किती दगदग, आराम करू दे तिला. काही दिवस मजेत गेले. देवदेव झाले. दोघेही बाहेर हनीमूनला जाऊन आले. सगळं व्यवस्थित चालू होतं.